1980ला जेव्हा आपण कोकणात गेलात तेव्हा कोकणात रेल्वे आलेली नव्हती. कोकणामध्ये फारसे वीजही अनेक खेडेगावांमध्ये पोहोचलेली नव्हती, पाणी नव्हतं, रस्ते नव्हते, एस टी सकाळी यायची आणि संध्याकाळी यायची. तो काळ आणि आत्ताचा काळ यात ग्रामीण जीवनामध्ये आणि त्यातल्या शिक्षणामध्ये काय फरक पडला आहे? मी जाणीवपूर्वक ही गोष्ट केली होती की दिनेशला असं म्हटलं की तुला मला उपाशी ठेवायचं आहे, तुझी भूक वाढली पाहिजे. तुला जर इथे चांगला पगार दिला, शिक्षक म्हणून पगार दिला, तर तू इथेच चिकटून बसशील. कल्पवृक्ष असतो की नाही मला माहिती नाही प्रेक्षक हो, कल्पवृक्ष मी कधी पाहिलेला नाही. परंतु जर कल्पवृक्ष आपल्या सगळ्यांना बघायचा असेल तर तो चिखलगावला राजा रेणूच्या रूपानं पाहायला आपल्याला मिळेल. प्रेक्षको, चिखलगाव हे खरं तर एखाद्या ठिपक्या एवढं दिसणारं छोटंसं गाव, पण त्या गावातली ही एक पारंबी तुम्ही पाहिलीत. पण त्या पारंबीचा जो खरा वटवृक्ष आहे तोही तितकंच पाहणं गरजेचं आहे. तुम्ही आज चंद्रगुप्ताला पाहिलं, पण चाणक्य देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. त्या चाणक्याला की ज्यांनी असे शेकडो चंद्रगुप्त घडवले, असे शेकडो लोकदीप समाजाला अर्पण केले, त्या राजाभाऊ दांडेकरांना आज मुद्दामहून ह्याच्या बाजूला बसवून मी त्या दोघांशी बोलणार आहे. राजाभाऊ दांडेकर, प्लीज ऑन द स्टेज. या पडणाऱ्या टाळ्या फक्त एकच गोष्ट सांगतायत की हा देश कधी काळी का होईना ऋषीमुनींचा होता. यावर आजवर तडा जाणाऱ्या अनेक गोष्टी घडल्या असल्या तरी तडा जाऊ नये अशी एक गोष्ट घडत असते. त्या गोष्टीचं नाव राजाभाऊ दांडेकर आहे. राजाभाऊ, एक चिखलगाव हे अतिशय छोटंसं गाव. त्यांनी सांगितलं लोकवस्ती 500-1000 याच्या आसपास. परंतु त्या गावामध्ये 1980च्या दशकामध्ये तुम्ही आणि रेणुताई दोघंजणं गेलात. तुम्ही डॉक्टर त्या एका प्रख्यात अशा महाविद्यालयात, ज्यात प्राचार्य म्हणून दस्तूरखुद्द नरहर कुरुंदकर होते, त्याच्यामध्ये सिनियर कॉलेजच्या प्राध्यापिका, विद्यापीठातली सर्व सुवर्णपदकं सर्व विषयांची ज्यांना आयुष्यभर मिळाली, त्या एक प्रचंड मोठं धन घेऊन तुम्ही तिकडे गेलात. ते म्हणजे तुमच्याबरोबर तुमचं एक लहान लेकरू, 3 गायी, माझी जर माहिती बरोबर असेल तर, आणि एक गावातनं तुमच्या मागे आलेलं मरतुकडं कुत्रं, आणि एका झाडाखाली राजा रेणूचा संसार सुरू झाला आणि लोकसाधनेची सुरुवात झाली. मला सांगा, ही जी माणसांची शेती आपण केलीत त्यात 1980च्या दशकापासून आत्तापर्यंत काय गवसलं? माणसांची झाडं झालेली चांगली गवसली. राजाभाऊ, नुसती झाडं नाही झालीत, त्या झाडांना काजवे, आणि त्या काजव्यांचा प्रकाश आज आपल्या समोर पडला आहे. तोच हा दिनेश अडिबेलकरांचा प्रवास आहे. राजाभाऊंचं वैशिष्ट्य काय तुम्हाला सांगतो. आजपर्यंत अशा अनेक समाजसेवकांनी 3-4 दशकं खपल्यानंतर आपली आत्मचरित्र लिहिली, आणि त्यावर आपण कशा हालपेष्टातून वरती आलो, काय आलो, या सगळ्या सुरस कहाण्या लिहिल्या, आणि त्या खऱ्याही होत्या. जवळपास त्यातल्या 80 ते 82 समाजसेवकांची पुस्तकं या हाताने मी प्रकाशित केलेली आहेत. परंतु त्यांनी प्रकाशित केलेलं एकमेव असं पुस्तक मी पाहिलं, जे प्रकाशन करायचं भाग्य मला लाभलं, की ज्यात राजा अथवा रेणू दांडेकर यांनी स्वतःची गोष्ट नाही सांगितली, तर राजा आणि रेणू दांडेकर यांच्यामुळे मोठ्या झालेल्या या छोट्या व्यक्तींच्या कहाण्यातून स्वतःचं आयुष्य उलगडलं. आज खरं तर राजाभाऊ स्वतः येऊन बोलू शकले असते, परंतु त्यांनी दिनेश अडवेलकरला अशा करता पाठवलं की जे केलं त्यांनी त्याचं प्रात्यक्षिक पहिले पुढे आलं, आणि मग तो प्रत्यक्ष माणूस आला. हे त्यांच्या कामाचं महत्त्व आहे. चिखलगावच्या शाळेचं वेगळेपण काय आहे? मला नेहमी विद्यार्थी म्हणून असं वाटायचं की आपली शाळा कशी असली पाहिजे. मला असं वाटायचं की हे भाकड शिक्षण घेण्यात काय अर्थ नाही.
मी 10वी झालो, 11वी झालो, मग कॉलेज केलं, डॉक्टर झालो. पण जगण्यासाठी आपल्या हातात काय काय मिळालं? वा. जगण्यासाठी नेमकं आपल्या हातात काय मिळालं? आणि ज्यांच्यासाठी, ज्या समाजासाठी मी काम करायचं असं म्हणतोय, त्या समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी, त्या समाजातल्या मुलांसाठी आम्ही असं काय देणार आहोत की ज्याच्या बळावरती ती मुलं आपापल्या गावामध्ये स्वतःच्या सामर्थ्यावरती उभी राहू शकतील, समर्थपणे जगू शकतील. असं काहीतरी देण्यासारखं जर आपण देऊ शकलो तर आपल्याला शाळा सुरू करण्यामध्ये अर्थ आहे. आणि म्हणून मग भाकड शिक्षण द्यायचं नाही, निर्मितीक्षम शिक्षण देऊया काहीतरी. वा. आणि जगण्यासाठी त्यांच्या 10 बोटांच्या 10 प्रकारच्या कला आणि कौशल्य देऊया. तरच त्यांचं जीवन, त्यांचं शिक्षण हे सार्थकी लागेल असं मला वाटतं. आणि त्यासाठी सुरू केलेली शाळेचंही सार्थक होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मग 5वी पासूनच व्यवसायाची बीजं त्यांच्यामध्ये, व्यावसायिकतेची बीजं त्यांच्यामध्ये रुजवायची, यासाठी 5वी पासून व्यवसाय शिक्षणाची व्यवस्था आपल्या शाळेमध्ये आपण निर्माण केली. आणि त्यातूनच पुढे दिनेशसारखे व्यावसायिक निर्माण झाले. आज परिसरामध्ये खूप सारी आमची मुलं उभी राहिलेत आणि त्यांच्या टीम्स उभ्या राहिलेत. म्हणजे शेकडो नाही, अक्षरशः तुम्हाला सांगतो की हजारो कुटुंबांचा चरितार्थ गावात राहून चालेल, वा. हे काम या विद्यार्थ्यांनी करून दाखवलं सगळ्यांना. त्याचा आम्हाला विशेष आनंद आहे आणि हे आपल्या शाळेचं वैशिष्ट्य आहे. तुमच्या शिक्षणाची अशी काय पद्धत आहे की ज्याच्यामधून अशा प्रकारचं जीवनविषयक संपूर्ण शिक्षण मिळतं? कारण ती जी शाळा आहे ती शाळा, त्याला सरकारी चौकट असणार, सरकारच्या परीक्षा असणार. मग इतरांना सरकारी चौकट सांभाळून हे करता येत नाही, तुम्हाला कसं काय जमतं? चाकोरीत राहूनच चाकोरी बदलता येते याच्यावरती आमचा विश्वास होता. वा. आणि प्रत्येकाने मी काहीतरी वेगळं करतोय, मी काहीतरी फार शहाणा आहे, हां मला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, आम्ही काहीतरी हटके, आमचं काहीतरी वेगळंच असतं, असं काही दाखवायची गरज नाही. शासकीय चाकोरीतून जात असतानाच आपल्याला जे भावतं, आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे योग्य वाटतं, असे प्रयोग करायला शासनानं काही बंदी केलेली नाही आहे. मग आपण ते का करत नाही? आज जेवढे कोर्सेस आपल्या शाळेमध्ये चालतात तेवढे सगळे कोर्सेस हे शासन मान्य आहेत, शासनाच्या चाकोरीतले आहेत. पण आपल्या पद्धतीने ते आपण करतोय, तिथे शिकवतोय, त्यालाही शासनाचा आक्षेप नाही आहे कुठेही. मग चाकोरी कशाला सोडायला पाहिजे? वा. उलटे आपले चांगले प्रयोग समाजातले केलेले हे शासन घेतंय, ॲक्सेप्ट करतंय, त्याला रिकग्निशन देतंय आणि त्यामुळे हे काम चांगलं होतं आहे. पण असं असून सुद्धा अन्य शाळा हे का स्वीकारत नाहीत? खरं म्हणजे हँडीमॅन किंवा मल्टीस्किल वर्कर, मी कॉलेजला असताना 35 वर्ष अलीकडे, म्हणजे जवळजवळ आता 60-70 वर्षापूर्वी जर्मनीमध्ये चालू होता हा कोर्स. मी म्हटलं असं कोर्स भारतात का नाही आपल्या, की एकच माणूस एक छान जॅकेट घालून येईल, एक कमरेला एक मोठा बेल्ट लावलेला असेल लेदरचा, त्याला सगळी टूल्स लावलेली असतील, जॅकेटवरती टूल्स असतील सगळ्या, एक छोट्याशा बाईकवरती तो येईल आणि तुमच्या घरातली 4 ट्रेडची कामं एकच माणूस येऊन करून जाईल. तुम्हाला बघा, साधा प्लंबर हवा असला तरी त्याला मिळवायला, तो तुमच्या घरापर्यंत पोचायला किती दिवस लागतात बघा. तुमच्याकडे पैसे असतात पण त्याच्या पाठीमागे धावायला वेळ नसतो. पण अशी 4 ट्रेडची कामं जर एकाच माणसाने येऊन तुमच्या घरातली केली तर किती सोपं काम होईल. मग आज खऱ्या म्हणजे हँडीमॅनची आपल्या देशामध्ये गरज आहे. आणि आज बलुतेदारी बंद झाली, पण त्यानंतर समाजाच्या गरजा त्याच कायम राहिल्या आणि नवीन सिस्टीम मात्र समाजामध्ये निर्माण होऊ शकली नव्हती. आणि त्याची खरंच गरज होती की आधुनिक बलुतेदार निर्माण करायचे, की जे गावात राहून गावातल्या लोकांच्या गरजा भागवता आपले तेच व्यवसाय स्वरूप, त्याला व्यावसायिक स्वरूप देऊन आपला स्वतःचा चरितार्थही चालवतील, गावाच्या समाजाच्या गरजाही भागवतील आणि गावातच समर्थपणे उभा राहतील. अनेकांनी तुम्हाला पैसे दिले, लोक भरभरून तुम्हाला पैसे देताना मी पाहिलं. इन्फोसिस फाउंडेशन असेल, अनेकांनी पैसे दिले. खरोखरच पैसे असे सहज मिळतात? पैसे कमी पडत नाहीत. आज आम्हाला पैसे कमी पडत आहेत. आणि दुसरं कारण असं आहे की पैसे कमी पडत नाहीत, पण गरजेपेक्षाही जास्त मागू नयेत कधी. मला 68,000 रुपये डेफिसिट होता, त्यावेळेला मी 68,000 रुपयेच मागितले देणाराकडे.
70 मागितले नाहीत किंवा 65 मागितले नाहीत. मला बरेच वेळेला म्हणतात की आपल्या अकाउंटला आता पैसे नाहीत बरं का सर, काहीतरी करायला पाहिजे आपल्याला. रिकरिंगसाठी कोणी ग्रँट्स देत नाही. मग रिकरिंग फंड्स आम्हाला कमी पडत असतात, कारण कामं वाढत जातात दिवसेंदिवस, जबाबदाऱ्या वाढत जातात, वसतिगृहात मुलं आलेली असतात, त्यांना तर जेव खाऊ घातलं पाहिजे रोज आपल्याला. मग हे पैसे कुठनं उभे करायचे? तर समाज देत असतो, पण साठवून ठेवू नका. गरजेपुरतं नक्की तुम्हाला मिळेल. मी माझ्या कार्यालयातल्या 2 महिलांना सांगतो की ज्या वेळेला अशी वेळ येईल की पैसे नाहीत आणि तुम्हाला विशिष्ट कामासाठी पैसे हवे असतील, त्यावेळेला फक्त 1-2 मिनटं तुम्ही डोळे मिटून तुमच्या जागेवरती बसा आणि स्मरण करा ईश्वरी शक्तीचं, आणि त्यांना म्हणा की या कामासाठी आम्हाला पैशाची गरज आहे आणि आम्हाला पैसे हवेत, आणि पहा पुढच्या आठवड्यामध्ये तुमची गरज भागून गेलेली असेल. मी तुम्हाला हे गुपित सांगितलं, पण हा साक्षात्कार त्यांना झाला आणि याच्यावरती विश्वास बसला त्यांचा की समाज तुम्हाला कधी मी जेव्हा वैद्यकीय प्रॅक्टिस 12 वर्ष केली 82 ते 94, आणि ज्या दिवशी एका क्षणात प्रॅक्टिस सोडली त्या दिवशी नानाजींनी मला एक वाक्य सांगितलं होतं. ते म्हणाले की तुझ्यावर लायबिलिटीज काय मला माहिती नाही, पण तू जर वैद्यकीय प्रॅक्टिस मेडिकल प्रॅक्टिस बंद केलीस तर तू अधिक चांगलं काम तुझ्याकडनं होईल असं मला वाटतं. तर बघ काय करता येते. ते म्हणाले मी ब्रह्मचारी आहे, पण तुला बायको आहे, मुलं आहेत, तर तू काय करशील? मी 1 मिनिट फक्त बायकोकडे बघितलं आणि नानाजींना सांगितलं की मी कोणतेही कर्ज काढत नाही, कधी उधारी करत नाही आणि लायबिलिटी कोणत्याही नाहीत माझ्यावरती, आणि मी प्रॅक्टिस सोडतोय. किती वेळ लागेल? म्हटलं आज सोडली, या क्षणाला. घरी जाऊन पाटी काढून टाकली मागे, क्षमस्व, माझ्या पेशंटसाठी एक छोटी नोट लिहून ठेवली आणि मला माफ करा, मी आजपासून आपल्याला सेवा देऊ शकणार नाही. दिलगिरी व्यक्त केली. आणि प्रॅक्टिस सोडून दिली. इतकं सहज हे सगळं झालं आणि इतक्या सहज झालं. आणि मग लोकांनी पैसे द्यायला सुरुवात केली. लोकांनी पैसे द्यायला सुरुवात केली आणि लोकांना कळतंय की बरोबर समजत असते त्यांना की आपण दिलेले पैसे कारणी लागतायत का नाही. हे आपण दुसऱ्याला फसवू शकतो याच्यावरही माझा विश्वास नाही आहे. कोणालाही फसवू शकत नाही आपण. एक ना एक दिवस तुमचं दूध का दूध, पाणी का पाणी लोकांना कळतं वाह, की आपले पैसे कुठे वापरले गेलेत, कशासाठी वापरले, कसे वापरले गेलेत. राजाभाऊ एक शेवटचा प्रश्न. नानाजींनी सांगायचं वाक्य राहिलं. नानाजींनी मला एकच वाक्य सांगितलं आणि प्रॅक्टिस सोडली, त्याचं ते वाक्य हे कारण होतं, ज्या समाजासाठी तू काम करशील तो समाज कधी तुला उपाशी ठेवणार नाही. एवढं एकच वाक्य नानाजींनी मला सांगितलं आणि त्याच्यावरती मी प्रॅक्टिस सोडून दिली. एक आणि सर शेवटचा एक फक्त सांगावं असं वाटतं मला त्यांच्या बाबतीत. आता मी ट्रस्टी 2017ला झालो. सॉरी. आता आमच्या कॉलेजची बिल्डिंग 2 कोटीपेक्षा जास्त रुपयाची कॉलेजची बिल्डिंग आहे, 5.5 कोटीची, आणि त्याला एका माणसाने आम्हाला, दातार या महान व्यक्तीने आम्हाला 2 कोटी रुपये दिले संस्थेला. बऱ्याच वेळा काय होतं ना की बऱ्याच जणांच्या बाहेरच्या मनात प्रश्न निर्माण होतो की अरे आता हे 2 कोटी रुपये मिळालेत म्हणजे काय. पण संस्थेने काय केलं, त्याच 2 कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी पैसे दिले होते त्याच्याच माणसाला देऊन टाकलं. म्हणजे दूध का दूध, पाणी का पाणी. इतकी क्लॅरिटी त्याच्यामध्ये, पारदर्शकता इतक्या स्वरूपाची. नाही, तुम्हीच बांधून द्या म्हटलं इमारत. तशी म्हणाले की नाही, मी तुम्हाला सिव्हिल वर्क करणारा माणूस, RCC वाला माणूस देतो. म्हटलं त्याचे पैसे काय असतील ते तुम्ही घ्या. नाही, मग पैसे तुमच्याकडे देतो. 2 कोटीच्या डोनेशनमध्ये 5.5 कोटीची बिल्डिंग उभी राहिली. 40,000 स्क्वेअर फूटची बिल्डिंग उभी राहिली. 830 रुपये पर स्क्वेअर फूटनी उभी राहिले. हे लोकांना जेव्हा कळलं तेव्हा लोक म्हणाले की हे मिराकल आहे की 2018मध्ये 830 रुपये स्क्वेअर फूटनी 40,000 स्क्वेअर फूटची बिल्डिंग उभी राहू शकते चिखलगावसारख्या ठिकाणी. एक शेवटचा प्रश्न. चिखलगाव म्हणजे एक प्रकारे कातळ हा संपूर्ण त्या भागात आहे, आणि तरी देखील तुम्ही तिथे फळफळावळ केलीत, नंदनवन केलं, अक्षरशः शेती फुलवलीत. हे कसं काय केलं? कातळावर कुठलं बीज रुजलं आणि कसं रुजलं? माझ्या मना बंद दगड. बोलायचं आलं तर बरंच काही बोलता येईल, पण स्वतःचं मन घट्ट करायला लागतं, दगड करायला लागतं.
कोणी आपल्यावरती कितीही टीका करो, लोकांनी सांगितलं होतं की 450 वर्षात या जमिनीवरती कोणी राहिलेलं नाही आणि कोणी झाड लावलेलं नाही, तुम्ही इथे राहू नका. ही माणसांनी राहायची जागा नाही. त्या ठिकाणी कष्ट करायला सुरुवात केली. बाकी तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे आणि मग परमेश्वर आपल्या पाठीशी उभा राहतो. मला कोणीतरी सांगितलं डॉक्टर मित्रांनी की अरे तुझी शुगर वाढते. मी म्हटलं अरे आपली प्रकृती काम करायची असेल तर चांगली ठेवायला लागेल. मग घन चिन्नी घेऊन 450 खड्डे कातळामध्ये मारले. रोज सकाळी 8 ते संध्याकाळी 6 खड्डे मारायचे आणि 5 फळबागा उभ्या राहिल्या आणि 27 प्रकारची फळं येतात आमच्या शेतामध्ये. आता माझ्यासमोर इथे जोशी साहेब बसले, त्यांनी आमची बाग बघितलेली आहे की परमेश्वरी अधिष्ठान आपल्या पाठीमागे उभं असतं. हां, तुमच्या मनामधल्या सात्विक भावना जाग्या असल्या आणि श्रद्धेने निष्ठेने काम करत असलो तर सगळं काही अशक्य नाही. एक जाता आता शेवटचा प्रश्न. समोरचे प्रेक्षक अक्षरशः भारावून गेलेत, यात काही शंकाच नाही. तुमच्या या चिखलगावच्या लोकसाधनेच्या प्रकल्पातून काय अपेक्षा आहेत तुमच्याकडून, तुम्हाला या समाजाकडून काय करावं त्यांनी तुमच्यासाठी? काही नाही, तुम्ही आमच्या बरोबर या कामाला. तुमचे हात द्या आमच्या हातामध्ये की बस पुढे काम चालत राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा आशीर्वाद आम्हाला द्या. तेवढ्या आशीर्वादांचं बळ केवळ महाभारताच्या युद्धातले पांडवांचे प्राण वाचवायला एक नमस्कार कारणीभूत ठरला होता. तसं मला वाटतं की आपल्या सगळ्यांचे, एवढ्या लोकांचे जर आशीर्वाद आम्हाला मिळाले तर हा संस्थेचा जगन्नाथाचा रथ आहे हा पुढे चालूच राहणार आहे. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत. प्रेक्षको, मी राजाभाऊ आले तेव्हा सांगितलं की हा देश ऋषी मुनींचा होता, यावर विश्वास बसू नये अशा अनेक गोष्टी आजूबाजूला घडत असताना तो विश्वास बसावा अशी काही व्यक्तिमत्व समोर येतात. राजाभाऊ दांडेकर हे त्यातलेच एक. कातळावर अक्षरशः छिन्नी हातोडा घेऊन 450 खड्डे खणून त्यात बाग फुलवणं म्हणजे काय हे त्यांच्या शरीरावरून जमिनीत ओघळलेल्या प्रत्येक घामाला विचारा, त्या तळपत्या सूर्याला विचारा, त्या कोसळणाऱ्या पावसाला विचारा. या सगळ्यावर मात करत राजाभाऊंनी तिकडे नुसती झाडांची शेती केली नाही, वनस्पतींची शेती केली नाही, तर दिनेश अडविलकर सारखी शेकडो नव्हे हजारो मुलं नोकरदार नव्हे तर खऱ्या अर्थानं उद्योजक आणि दाते म्हणून घडवली, जे आज संस्थेचा आधार बनले आहेत. एक पिंपळाचं झाड असतं, त्याच्यात एक पायरी नावाचा एक प्रकार आहे की जो कातळाच्या सांदी फांदीमध्ये वाढतो आणि तो असाच वाढतो आणि वाढून पुन्हा त्या कातळाला सावली देत असतो. दिनेश ही कोकणच्या कातळावर पडलेली ही कृतज्ञतेची सावली आहे. कल्पवृक्ष असतो की नाही मला माहिती नाही प्रेक्षको, कल्पवृक्ष मी कधी पाहिलेला नाही, परंतु जर कल्पवृक्ष आपल्या सगळ्यांना बघायचा असेल तर तो चिखलगावला राजा रेणूच्या रूपानं पाहायला आपल्याला मिळेल. राजाभाऊ, तुमच्यासारखी माणसं ही खऱ्या अर्थाने माणसांचा रुजवा करणारी, माणसांची शेती करणारी शेतकरी आहेत. धन्यवाद. नमस्कार.